म्हणून आज आपण खोकल्यावर काय नैसर्गिक उपचार केले पाहिजेत याबद्दल माहिती घेणार आहोत। खोकला आपल्या शरीराची एक संरक्षक क्रिया आहे, नॅचरल रिस्पॉन्स आहे, ज्यामुळे आपल्या छातीतून आणि श्वासनलिकेतून साठलेला कफ आणि अन्य पार्टिकल्स पूर्णपणे निघून जातात। जर कुठल्याही प्रकारचा खोकला झाला असेल, ॲलर्जिक किंवा व्हायरल झाला असेल तरी त्यावर आलं अत्यंत परिणामकारक ठरतं। आल्यात अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज आहेत। आपण आलं आणि मध हे समप्रमाणात घेऊन दिवसातून 3 वेळा घेतलं पाहिजे। याने आपल्या घशाची सूज उतरेल, खोकला थांबेल आणि लवकर आराम मिळेल। खोकल्यावर लसूण देखील अत्यंत परिणामकारक ठरतं। यात अँटीव्हायरल, अँटी ॲलर्जिक आणि अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज आहेत। त्यामुळे जर घशात दुखत असेल तर लसणेची एखादी पाकळी तोंडात धरून ती थोडीशी चावून सतत त्याचा रस थोड्या थोड्या वेळाने गिळत राहिलं पाहिजे। याने आपल्याला लवकर आराम मिळेल। खोकल्यावर हळद देखील अत्यंत परिणामकारक ठरते। आपण हळकुंड भाजून त्याचं चूर्ण करून घरी ठेवलं पाहिजे आणि जर जास्त खोकला लागला असेल तर 1 कप गरम दुधामध्ये अर्धा चमचा हळद घालून आपण ते घेतल्याने आपल्याला लवकर आराम मिळेल। कुठल्याही प्रकारचा खोकला असेल, ॲलर्जिक असेल किंवा इन्फेक्शनमुळे झाला असेल तरी त्यावर मिठाच्या पाण्याच्या गुळण्या अत्यंत परिणामकारक ठरतात। 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा मीठ आणि थोडीशी हळद घालून आपण गुळण्या केल्या पाहिजेत। त्याने घशाची सूज उतरते, खोकला थांबतो आणि लवकर आराम मिळतो। तसंच वाफ किंवा स्टीम घेणं देखील खोकल्यावर अत्यंत उपयुक्त ठरतं। आपण त्या पाण्यामध्ये थोडंसं निलगिरीचं तेल किंवा टी ट्री ऑइल घालून देखील वाफ घेऊ शकतो। याने आपल्या घशाची सूज उतरेल, खोकला थांबेल, कफ पातळ होईल आणि त्यामुळे शरीरातून लवकर फेकला जाईल। आपण आपल्या आहारामध्ये गरम मसाले घातलेले सूप्स, हर्बल टी यांचा समावेश केला पाहिजे। आपली इम्युनिटी किंवा रोगप्रतिकार शक्ती कमी असल्यामुळे आपल्याला खोकल्यासारखे विकार होतात। त्यामुळे आपली इम्युनिटी वाढण्यासाठी आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये ड्रायफ्रुट्स, लिंबू पाणी किंवा आवळा यांचा समावेश केला पाहिजे। याने खोकला आपल्याला होणारच नाही। तर मग जर खोकला झाला असेल तर काळजी करत राहण्यापेक्षा आपल्या आहार विहाराची काळजी घ्या, कोमट पाणी प्या, थंड तेलकट पदार्थ खाऊ नका आणि आपली तब्येत सांभाळा।